अरे एकला वाला नाही तो आज सांग बघा आता किती जण सांगायला श्री काका काल मुठीनु पहिल्या वर्षा गोऊ येता आणि बाय ऐकता दुसऱ्या वर्षा पाल येता आणि गोवाय सांगू गेले बिजी सारखे आणि उरले ती झोपली वर्षा गोपाल येता आणि सगळं ऐकत आहे हे चला मुंडण्या सारखे हॅपी आहे पण कसं जायचं दुसऱ्या पडला त्याला जाऊ का जाऊ की स्लॅट पडणार तुझं उतरा बडायची पुरो मारा नाक्षायला काय बोले बिंदा अशी ते इंग्लिश मध्ये म्हणून हा कित म्हणून आफ्टर एव्हरी सक्सेसफुल मॅन देयर इज अ वुमन आप कोण म्हणा तुमका सगळे सक्सेसफुल दाखला पाहिजे ते करी पाहिजे असं म्हणून पण बिझी सक्सेसफुल नाही त्या दादल्या कित करपाचे त्याचे नशीब कुठे पप्पाचे तेजे ओपदा हा होय सांग साहेबा माग जाय माग सारखी करू असं आपला दिसान ऐक बिंदा आफ्टर एव्हरी सक्सेसफुल मॅन देयर इज अ वुमन and if the man is not successful then change the bloody woman Thank you.